Welcome back. Goa Kranti Sena Mazdoor Union has threatened to take part in Jail Bharo Andolan on 1st, 3rd and 5th July. Their major demands are to reinstate 250 Zuari employees, revision of working hours and implementation of VRS scheme. They have further warned to intensify Jail Bharo Andolan with family members by going on hunger strike if their demands are not fulfilled by 5th July. सोशीच्या वयर कामावयले काडलेले आसा भायर आसात आनी मॅनेजमेंट तांकां घेवपाक भितर तयार नात. त्याच वक्तार जेन्ना कंपनीन काम आसून सुद्दां मॅनेजमेंटान भायले लोक तमिळनाडूच्यान कामाक हाडून तांकां बॉन्डेड लेबरा प्रमाणे तांच्या कडल्यान काम करून घेता. जुलयचे 1 तारखेक 3 तारखेक आनी 5 तारखेक जेल भरो आंदोलन जातलें जुवारीक आनी कमीत कमी 300 कामगार तरी जेल भरो पार्टिसिपंट जातले. हे 5 तारीख पर्यंत चलतले. दुसरे स्टेप आसतले तरी जावन जर आमकां गव्हर्मेंट आनी मॅनेजमेंट जर दखल दिना जाल्यार त्याच्या उपरांत दुसरे आमचो कार्यक्रम जो आसतलो तो फॅमिली सकट आमी जेल भरो आंदोलनात सहभागी जातले. तरी जर सरकार आनी जर मॅनेजमेंट आयकना जाल्यार आमचे तिसरे स्टेप जावन आसतले आमी जेल भरो आंदोलन करतले आनी ज्या जाग्यार आमकां पुलीस व्हरून दवरता त्या जाग्यार आमचे त्याच वक्तार हंगर स्ट्रायक सुरू जातलो. हेची दखल सरकारान टायमार घेवची, मॅनेजमेंटान टायमार घेवची आनी जो कामगारांचेर अन्याय चल्ला तो तेंच्यांनी बंद करचो. Feast of St. Peter and St. Paul was celebrated at various places in Goa. The fishermen community takes the statue of St. Peter on a boat and worship him. The fisher folks and other people venture on the trawler along with the priest and celebrate the feast in the middle of the sea. Trawler owners and fishing community in Vasco celebrated the feast with great pomp. St. Peter's statue was taken in a procession from Holy Cross at Kharevada to fishing jetty. He was then placed on a well-decorated fishing trawler. The boats were taken into deep sea and revelers jumped into the sea shouting out of joy. या आमच्या मार्केटान जावं घराघरांनी विकून विक्रेक लावून जावं आपआपलो धंदो करून हे आमचे गोंयेक उदीक मोगाचें शांतीचें कोर आनी धंद्याचे आशिर्वाद घाल. ह्या धंद्या उद्देशी सगळे घराघरांनी तरणाट्यांनी भुरग्यांनी कसलीच जर भशेन भिरांत नासतना तुज्याच दिरान आदरान हो धंदो सून शांती कुशळकायेचो कोर क्रिस्ता आमच्या सुमिया वरवीं. आमेन. The fishermen in the villages celebrate the festival during monsoon. The origin of this celebration is unique to Goa. It is the celebration of the fisher folk community because St. Peter was a fisherman. Reporter Suren Madgaikar for Prudent. World view of men and women are different. I wanted to make a film from world view of women. That is how I landed into filmmaking. This comes from a female filmmaker, Sumitra Bhave. She is in the state to participate in the 6th Marathi Film Festival underway in the state. Rohit Wadkar had a chat with Sumitra Bhave. तर मी जेव्हा माझी पहिली फिल्म बनवली तेव्हा एक नक्की कदाचित मी मोठ्या वयाची स्त्री होते की जेव्हा मला स्वतःची फिल्म बनवावीशी वाटली पहिल्यांदा. आणि मी पुण्यामध्ये राहत असल्यामुळे फिल्म इन्स्टिट्यूटला गेले. मी अनेक त्या क्षेत्रातल्या लोकांना विचारलं की कशी बनवू फिल्म. तर त्यावेळेला लोकांनी मला असं सांगितलं की अशी फिल्म बनवता येणार नाही तुम्हाला, त्याला खूप मोठं धाडस लागतं आणि तांत्रिक ज्ञान लागतं हे त्यांनी सांगितलं. पण मला स्वतःलाच बनवायची होती माझी फिल्म. मला असंही सांगितलं काही लोकांनी की तुम्ही पैसे वाया घालवाल, ते तुमच्याकडे जर असतील काही पैसे तर ते उचला आणि तज्ज्ञाला द्या, त्यांना बनवू दे तुमची फिल्म. पण मला यासाठी स्वतःची फिल्म बनवायची होती की मला सारखं असं वाटत होतं की सर्व चित्रपटांमध्ये बहुसंख्य चित्रपटांमध्ये पुरुषी दृष्टिकोन असतो प्रत्येक विषयाकडे बघण्याचा. ज्याला वर्ल्ड व्ह्यू म्हणतो आपण. नॅरो म्हणण्यापेक्षा वर्ल्ड व्ह्यू हा वेगळा आहे पुरुषाचा आणि बाईचा वर्ल्ड व्ह्यू वेगळा
असतो, माझा मुलगा होता आणि त्यामुळे मला तो व्ह्यू मुख्यतः माझ्या सिनेमामध्ये यायला हवा होता. तेव्हा त्याच्या कंटेंटसाठी बाईनीच फिल्म बनवली पाहिजे, ती मीच बनवली पाहिजे असं मला वाटत होतं. त्या सगळ्या फिल्म्स या पुरुषांना ॲड्रेस केलेल्या असतात. कोणता ऑडियन्स डोळ्यासमोर धरला जातो तो पुरुष ऑडियन्स डोळ्यासमोर धरला जातो, स्त्रिया हा ऑडियन्स डोळ्यासमोर धरला जात नाही. आणि जर धरला तर असं मानलं जातं की बाईला रडवायचं आणि पुरुषाला हसवायचं म्हणजे चित्रपट यशस्वी होतो. तर त्याच्याबद्दलही माझा विरोध होता आणि त्यामुळे स्वतःच आपण फिल्म बनवली पाहिजे असं मला वाटलं आणि मी फिल्म बनवायला लागली. कॅमेरामॅन सुशांत पळवांगडा, रोहित वाडकर, कोपरुडे. Let's take a short break. Stay tuned.